वेलकम टू मंत्रीज किचन. नमस्कार, मी माया मंत्री. आज तुम्हाला मी खास लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडणारा गव्हाच्या पिठाचा पौष्टिक शिरा दाखवणार आहे. साहित्य आणि कृतीकडे वळण्याआधी मी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करते. आपण सर्वजण जनता कर्फ्यू पाळतच आहोत आणि पाळूया. आपण सगळे घरातच राहूया आणि मस्त खा, स्वस्त राहा. चला आपण आता साहित्य बघून घेऊ. 100 ग्रॅम गव्हाचं पीठ, 100 मिलीलिटर तूप, 50 ग्रॅम गूळ, आणि 40 ग्रॅम अक्रोड बारीक कापलेले, आणि गार्निशिंगसाठी काजू आणि चॉकलेट सिरप 2 चमचे आणि अर्धा लिटर पाणी. प्रथम आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या गॅसवरती कढई ठेवून गॅस चालू केले. त्यात आपण गव्हाचं पीठ घालायचं. प्रथम सुकंच पीठ घालायचं आणि थोडं भाजायचं. गव्हाच्या पिठाचा शिरा करण्याचं कारण गव्हाचं पीठ खूप पौष्टिक असतं आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चांगलं असतं. त्यामुळे गव्हाच्या पिठाचा शिरा पौष्टिक शिरा म्हणून तुम्हाला दाखवते मी. 2 मिनटं आपण सुकं भाजलेलं आहे. त्यानंतर आपण पातळ केलेलं तूप, आधी थोडं तूप घ्यायचं, पीठ चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आणि तोपर्यंत पाण्याला पण पाणी चांगलं गरम होईल. परत थोडं तूप घालते मी आणि पीठ सारखं हलवत राहिलं पाहिजे आणि चांगलं भाजून घेतलं पाहिजे. पीठ मुख्य चांगलं गुलाबी रंगावर येईल असं भाजून घेतलं पाहिजे. करपलं नाही पाहिजे. पीठ भाजता भाजता बाकी राहिलेलं तूप पण सगळं पाच मिनटं पीठ सतत भाजत राहायचं. मग पिठाचा रंग बदलतो, सुंदर वास येतो. आता पीठ होत आलंय. त्यात आपण अक्रोड घालून, बारीक केलेले अक्रोड घालून चांगलं पीठ भाजून घ्यायचं.
1 मिनिट आपण पीठ भाजून घ्यायचं आणि तोपर्यंत इथे पाणी गरम झालेलं असणार. आपण गॅस बारीक करायचा. गरम केलेलं पाणी थोडं थोडं घालून ढवळायचं. पण थोडं थोडं करून सर्व पाणी ह्याच्यात ॲड केलेलं आहे. आता आपण ह्याच्यात गूळ घालायचा. गूळ घालून चांगलं परतवून घ्यायचा. आता 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून दोन मिनिटं झाले. आपण आता झाकण उघडूया आणि यात कोको सिरप 2 टेबलस्पून कोको पावडर सिरप काही घेऊ शकतो आपण. मी याच्यात कोको सिरप घेतलेलं आहे. आणि ढवळायचं. गॅस बंद करून टाकायचा. आता आपल्या गव्हाच्या पिठाचा पौष्टिक शिरा तयार झालेला आहे. आता झाकण उघडूया आणि बाउलमध्ये काढून केळीच्या पानावरती मी सर्व करते. तुम्हाला मी बनवलेला शिरा कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.